फोडिता बीज दिसे, बीज फोडिता फळ नसे, कैसा विचार असे पिंड ब्रह्मांडी. नरनारी दोन्ही भेद, पिंडी दिसती प्रसिद्ध, मुळी नसता विशद होतील कैसी. ब्रह्म निश्चळ. ब्रह्म म्हणा, ब्रह्म म्हणा, काय निश्चळ. निश्चळ म्हणजे ते हलत नाही, चालत नाही, डोलत नाही, त्याला कोणी हलवू शकत नाही. ते स्वतःचे स्वतः निश्चळ आहे, दुसऱ्याच्या आधारावर नाही. त्याला कोणाचाही आधार नको. आधार घेतला तो लंगडा झाला. तो आधार नाही कशाचा, तोच सगळ्यांचा आधार. ते ब्रह्म. आता हलत नाही, चालत नाही, ही एक बाजू झाली. पण दिसत नाही डोळ्याने. चर्मचक्षु न लक्षे. चामड्याचा डोळा आहे ना आमचा. चामड्याच्या डोळ्याने काय बघायचं, हेच दिसणार. ही जी सृष्टी दिसते आहे ना, ती चामड्याच्या डोळ्याने तीच दिसणार. किती बघितलं तरी त्याचे प्रश्न सुटणार नाहीत. जीव, जगत आणि ब्रह्म. जीवाची निर्मिती झाली, जीव जन्माला आला ना, तर जीव जन्माला आला म्हणून तो जीव. जीव तोच जन्माला येतो. आता जन्माला येत नाही ते काय, ते जीव नाही. ते जीव नाही ते. मग ते काय आहे, ते शिव आहे. त्याला नाव शिव दिलं. जन्म होत नाही त्याचा, मग कशाला ते शिवत नाही. शिव म्हणजे काय, ते शिवत नाही कशाला, स्पर्शच करत नाही. तरी सुद्धा त्याच्यातून सर्व ब्रह्मांडातून हे निर्मिती होत जाते. आता पिंडात आहे ते ब्रह्मांडात आहे. काय म्हणतात, पिंडात आहे ते ब्रह्मांडात तेच आहे, आणि ब्रह्मांडात आहे ते पिंडात आहे. पण जर विचार केला आणि शोध घेतला तर काय परिस्थिती दिसते. पिंडी तेच ब्रह्मांडी बरोबर आहे का. ब्रह्मांडामध्ये नाना गोष्टी आहेत. पर्वत आहेत, पाणी आहे, आणखीन काय काय देवळं आहेत, माणसं आहेत. ब्रह्मांडामध्ये सगळ्या गोष्टी आल्या. बऱ्याच गोष्टी आल्या. भूचर, खेचर, वनचर सगळे आले. तेवढे सगळे त्या पिंडात आहेत का, बघायला गेलं तर दिसत नाही. ते पिंडामध्ये काय नाही. पण पिंड आणि ब्रह्मांड एक राहाटी. एक राहाटी म्हणजे पिंडामध्ये पंचमहाभूत आहेत की नाही. सगळ्यांना पंचमहाभूत पाठ झालेली आहेत. ती पंचमहाभूत पिंडामध्ये आहेत. आता ते ब्रह्मांडामध्ये पण आहेत. तीच पंचमहाभूत ब्रह्मांडात आहेत. म्हणजे ब्रह्मांडामध्ये पंचमहाभूत आहेत, पाचही भूत आहेत. पण देहामध्ये पृथक पृथक दिसतात का, वेगळी वेगळी. आणि वेगळी करायला गेलं तर तो राहणार का जीव. वेगळी केली तर तो जीव शिल्लक राहत नाही. हीच भूत आहेत, पाच भूत. पण ब्रह्मांडामध्ये खेळतात ना, नांदतात नदी. पाणी आलं, आकाशातून पडलं, तिकडे गेलं, समुद्रात गेलं, आणखी सूर्य उगवला, अग्नी निर्माण झाला. चालू आहे ब्रह्मांडामध्ये, चालू आहे ना. मग त्यातलं ते पिंडामध्ये काय घडते. पिंडामध्ये तीच पंचमहाभूत असून कशी वागतात, काय करतात ती तिथे. एकमेकाला खातात का, एकमेकाचा आधार घेऊन पुढे जातात, काय करतात काय, हे आपल्याला दिसलं पाहिजे. अध्यात्माच्या गोष्टी या, बाकी बोलायचं सगळं बरोबर आहे. त्याच्यात ते सांगितले, त्याच्यात ते सांगितलंय, आणि मला ज्ञान झालं. काय उपयोगाचं नाही ते ज्ञान. काय जाळायचंय, काय उपयोगाचं नाही ज्ञान. ज्ञान म्हणजे काय, ज्ञान म्हणजे पहावे आपणाशी आपण, या नावं ज्ञान. आपल्याला स्वतःला बघावं, आणि ते मी काय आहे तर ज्ञान आहे. कारण
याची ओळख झाली, त्याची ओळख झाली. कुठे ठेवली ती ओळख? ओळखी झाल्या, राहिल्या कुठे त्या ओळखी? तुमच्या ज्ञानामध्ये. त्याला ज्ञान झालं ना त्या ओळखीचं. हा अमका आहे. आता जपानवरून आला हा विठ्ठलाचा दिवस, त्याला काय उपरती झाली, जपान आज इकडे आलं. त्याला उपरती कधीपासून झाली कोणाला माहिती. त्याला नामच घ्यायचंय म्हणतो. काय नाही करायचं. त्याला मराठी कळत नाही, इंग्लिश कळत नाही, अर्ध इंग्लिश थोडं तुटक कळते. आता मालवणी कळेल त्याला. एक दिवशी तर मराठी बोलेल बघा. हा जपनीज आहे. जपानच्या लोकांची ती एक मोठी शिस्त आहे. सगळेजण गडबड करत असताना पण तो ध्यानाला बसलेला होता मगाशी. त्यांच्याकडून फार शिस्त आणि प्रेम भावना शिकण्यासारखी. सांगण्याचा हेतू काय? हे गुण आहेत. आता हे जे सांगितलं ते काय सांगितलं मी? गुण सांगितले. हे गुण पण त्याच्यातून निर्माण झालेत. निर्गुणातून गुण निर्माण झाले. मग ते असं वागला, तो तसा वागला, त्याचं ते झालं ते झालं. हे सगळं आयुष्यभर चर्चा चालू असतात की नाही? काय संपते सांगा? यांनी तसं केलं, त्यांनी तसं केलं, तो तसं करतो, हा तसं करतो, ही करते का ती करते, कोण काय असेल. मग ते नातेसंबंध काय असतील, हे आयुष्यभर चालूच असतं. याचा प्राण जायची वेळ आली तरी ते काही सुटत नाही, तिकडेच असतो हा प्राणी, ह्याच्यातच मशगूल असतो. हे असं. मग त्याचं दुःख झालं मला, त्याचं दुःख झालं मला. अरे तू कोण? तुला दुःख होते का सुख होते? तू कोण आहेस? भोगणारा कोण? ते देहामध्ये ह्या पंचमहाभूत आहेत. बाहेर पिंडीत हे ब्रह्मांडी नाही, ते ब्रह्मांडात तसेच तसं नाही आहे. जे पिंडामध्ये तेवढं दिसणार नाही तुम्हाला, पण अंश आहे त्याचा. पंचमहाभूताचा अंश खेळतो आणि ते त्याला एकत्र ठेवलंय. आपला जिवंतपणा जो भोगतोय जीव, तो त्याला एकत्र ठेवल्यामुळे एक गोष्ट बाजूला व्हायची, जराशी बाजूला व्हायची कुठे? त्या देहाला पीडा सुरू झाली. पण ते मग त्याला काय म्हणतात? इक्विलिब्रियम. काय व्हॉट यू से इन इक्विलिब्रियम? तो कोण साधतो? तो कसं काय साधला जातो? कसं काय कळणार नाही, सांगता येणार नाही. पण साधतं तर खरं. काय ते घाम आला, काय ते गरम झाला, घाम येऊन ते बरोबर त्याचं ते काय असेल ते बरोबर थंड होणार. त्याची डिग्री काय म्हणतात तुम्ही? ते काय डिग्री असते ना शरीराचं तापमान, 96 का 95 काय, तर ते मेंटेन कोण करतं? मग थंडी झाली, पुष्कळ झाली, 0 डिग्री गेली, तरी त्याचं तापमान शरीराचं बरोबर तेवढंच मेंटेन झालं. परत नाही मेंटेन झालं तर झालं, नाही मेंटेन झालं गेलं, फुकट गेलं ते. मग करतं कोण? एक स्थिर पार्श्वभूमी आहे, त्याच्याशिवाय हे कशानेही शक्य होत नाही. स्थिर पार्श्वभूमी म्हणजे त्याची हालचाल होत नाही. आता वेगळ्या भाषेत सांगायचं, साध्या भाषेत समजावून, तर हे ब्रह्मांड भटी एवढं सगळं बुडाली जरी, पृथ्वी त्याच्यात बुडाली तरी त्याला जरा पण ओलं होत नाही. ते हे ब्रह्म ओलं होत नाही. मग चिखल लागत नाही त्याला, एवढं शुद्ध आहे. आग लावली तर आग लागत नाही त्याला. आग पेटवलं त्याला तरी पेटत नाही. एवढा सूर्य पेटतोय, हायड्रोजन पेटतोय ना तिकडे, हायड्रोजनचे अणू आहेत, ते पेटत राहतात. यांनी शोध लावला हायड्रोजन. आणखीन काय ते यांना माहिती नाही. काय म्हणजे पेटतंय, लाकूड जाळून जळतंय तिथे, ते कोणी जाळत ठेवलं? ते जळतंय. आग सगळीकडे, सगळ्यांना प्रकाश मिळतोय. प्रत्येक ठिकाणी जरी बघायला गेला आपल्याला, तर एक गोष्ट कशी आहे, ती स्वतःहून वागते. पाणी कसं वागते? आपल्या म्हणण्याप्रमाणे वागते काय? आम्ही सांगितलं तसं ऐकते काय ते पाणी? नाही ऐकत. वारा ऐकत नाही. आपलं कोण ऐकते? ह्या जगात आपलं ऐकते कोण? या पंचमहाभूतापैकी पृथ्वी आहे, पाणी आहे, कोण ऐकते? आकाश तर काय गप्पच बसते. तुम्ही किती त्याच्यात काय थुंकलं तर तुमच्या अंगावर थुंकी पडेल आकाशावर, नाही काय? म्हणजे तेही काय करत नाही आकाश. मग आम्ही काय करतो? आम्ही म्हणतो ना आम्ही काय करतो म्हणून. काय करतो मग आम्ही?
आम्ही जे म्हणतो, आपण स्वतःला मी जे म्हणतो ते अपभ्रंशाने देहरूप मी आहे हे म्हणतो, नाही हे सगळं बरोबर आहे. देह मी आहे, देहाचं बाहुलं आहे, देह एक बाहुलं आहे, बाई काय नाही. बघा तुम्ही, अगदी नाही कळत असेल तर एक प्रेत कुठलं तरी आठवायचं, कुठल्या तरी प्रेताला गेलेले असेल, ते प्रेत डोळ्यासमोर आणा, हे बाहुलं कसलं आहे ते समजेल, त्याचं त्याला कळते आपण काय आहोत या देहामध्ये आहोत ना. पण ते अमर तत्व जे कधी संपलेले नाही आणि संपणारही नाही. बघा, लक्ष द्या, लक्ष पुरवा. आणि एवढ्या अशा या देहामध्ये कर्मधर्म संयोगाने मनुष्य आहे, परंतु त्या देहामध्ये जी जाणीव आहे ती केवढी जाणीव आहे, दाखवता येईल का? देहामध्ये असलेली जाणीव दाखवता येईल का? देह जाणीव कळते, जाणीव कळते, फक्त दिसत नाही. तसं जग दिसते तशी शरीरातलं जाणीव दिसत नाही, पण ती आहे. हे काय आम्ही मान्य करतो की नाही प्रत्येक कळल्यानंतर? आता ही जाणीव देहामध्ये आहे, किंचित मात्र आहे. तिचं भजन पूजन जर केलं, कोणाचं? जाणीव येते, त्याची पूजा केली, मानस पूजा केली, आणखीन काय त्याला मानस पूजेमध्ये हार घातले, सोन्याचा हार घातला, हिऱ्याचा हार घातला, भरपूर. हे 10 रुपये नाही, करोडो अब्जावधी रुपये खर्च केले पूजा करायला. कोणाची? एका जाणीवेची. आपल्या देहामध्ये जे जाणवते ते जाणवणी तत्व आपल्याला आहे असं भासवते. मी जणू मी आहे, ते काय भास देते? मी आहे असं भास देते. ते ती जाणीव ह्या विश्व दाखवते सगळं. पण तीच जाणीव पसरलेली कशी पसरते हो? आम्हाला न विचारता पसरते. आपल्याला विचारत नाही, ती पसरते. बघा, तुम्ही कोणी गाडी चालवत असेल त्यांना माहिती असेल, गाडी चालवतो माणूस, तो तिकडे बघतो, इकडे त्याला काय बाजूला, त्याला कुठून काय, त्या रिअर विंडो, इकडचा काय विंडो, त्याच्यातून बघतो. अरे बाजूने त्याला एका पापणी लवते न लवते त्याला तिथून काय त्याला कळते. तो काय असा वाकून बघत नाही का तसा वाकून बघत नाही, असाच चालतो. असंच चालवत असतो ना, का इकडून कोण येतो का वाकून बघतो, नाही बघत, तो तसाच चालवत असतो गाडी. मग ती जाणीव कशी पसरते, कशी पसरू शकते? त्या रिअर विंडो एवढ्या ह्याच्यातून इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, केवढी पसरलेली आहे जाणीव. ती पसरलेली जाणीव ते ज्ञान त्याच्याकडून ते काम करून घेते. जाणीव जेव्हा पसरते, ते ज्ञान त्याला मिळते आणि ते ज्ञान त्याच्याकडून कार्य करून घेते. हा म्हणतो मी ड्रायव्हिंग केली. अरे तू कोण ड्रायव्हिंग करणारा? माणसं काय म्हणतात, मी ड्रायव्हिंग केली ना, मी आज ड्रायव्हिंग करत आलो. ते जाणीव नसती तर तू काय ड्रायव्हिंग करणार? तू कोण? लक्षात दिला पाहिजे. हा उदाहरण मी कळण्याकरता दिलंय की जाणीव कशी पसरते आणि ही विश्व निर्माण करते. म्हणून महाराजांचा एक शब्द होता, जग ते जाणीव ते जग. झालं. पण कसं आम्हाला काय कळलं? महाराज म्हणाले हा झालं. तसं नाही होत. त्या जाणीवेमध्ये बसायला पाहिजे, जाणीवेची ओळख व्हायला पाहिजे. आमच्या हे याची ओळख, हा तो अच्छा ना, हा आमका तो तमका, त्याचं नाव हे, त्याचं हा बाबा, काका, मामा, ही ओळख बरोबर लक्षात असते आणि त्याच्यातच सगळे असतात या ओळखीमध्ये. पण त्या जाणीवेची ओळख धरता येते का? धरायला काही नाही. ओळख धरायला माझ्याकडे काय ताकद आहे? जाणीवेची ओळख करून घ्यायची. जाणीव कॉन्शियसनेस को पहचान है. क्या ताकत है? काय ताकद है? काय है? कौन सा इंस्ट्रूमेंट है मेरे पास? काय नाही माझ्याकडे. जाणीवेची ओळख करून घ्यायला दुर्बीण लावली, बघितले तरी जाणीव दिसत नाही. जाणीव जे दुर्बिणीतून काय दिसलं ते दाखवेल, त्याचं ज्ञान करून देईल. पण जाणीवेची ओळख करून घेणं, जाणीवेची पूजा करणं, जाणीवेवर अभिषेक करणं आणि जाणीव ते ज्ञान,
काय जाणीव ते? जाणीव म्हणजे शुद्ध ज्ञान. कळते, आहे असे कळले. कोण आहे असे कळले? ते अशुद्ध झाले. हेच जाणीव ज्ञान. मी अमुक अमुक आहे असे त्याला कळायला लागले, ते देह स्वभावावर गेले. देह स्वभावावर गेले ते अशुद्ध झाले. मग ती भक्ती अशुद्ध झाली. भक्ती शुद्ध व्हायला पाहिजे ना. अशुद्ध भक्ती उपयोगाची आहे, भगवंताकडे नेणार नाही. ती भक्ती शुद्ध कशाने होईल? काय केल्याने होईल? जाणीवेची भक्ती केल्याने होईल. जाणवते. बघा, कधी बघा तुम्ही, हे जग तुम्हाला जाणवते जेव्हा आहे असे. त्याच्या पूर्वी तुम्हाला जग दिसायच्या आधी तुम्ही आहात हे तुम्हाला जाणवतं. हा पक्क लक्षात घ्या, बघून घ्या. मी सांगतो म्हणून नाही, बघून घ्या. तुम्हाला तुम्ही आज असं जेव्हा कळतं, त्याच्यानंतर जग कळतं. त्याच्या आधी तुम्हाला जग कळणार नाही. मी आहे असं पहिलं कळायला पाहिजे. जागृती येते, झोपलेला जागा झाला. काय दिसते हो जागा झाल्यावर? काय दिसते? काय जागा झालं? जाग आल्याबरोबर काय दिसते पहिलं? म्हणजे तो झोपी गेलेला आहे, जाग आल्याबरोबर त्याला काहीतरी दिसायला लागलंय. पण ती दिसण्याच्या आधीची जी जाग आहे त्याची ओळख व्हायला पाहिजे. आपल्या जवळ आहे देह, देव जवळी अंतरी, भेटी नाही जन्मवरी. असा उभा जन्म गेला पण देव जवळी अंतरी आहे, पण तो दिसत नाही. हा विठ्ठलच आहे. आजचा विठ्ठलाचा दिवस. तो विठ्ठल कुठे? रुक्मिणी तर रुसून गेली. ते पंढरपुरात गेला तर दिसते आपल्याला. रुक्मिणी वेगळी ठेवले आणि विठ्ठल समोर आहे. म्हणजे रुक्मिणीला काय राग आला म्हणून मागे ठेवली. हे कवी कल्पना आहेत ह्या. पण विठ्ठल रुक्मिणी एकच आहे. नर नारी नटेश्वर एकच आहे. शिवशक्ती एकच आहे. भेद बाहेर आहे. हे स्त्री पुरुष भेद बाहेरच आहे. अंतर्यामी भेद कुठे आहे? विठ्ठल मुळामध्ये भेद नाही. विठ्ठल कोण? विठ्ठल कशाला म्हणायचे? नाही, अमक्याचे यांचे मुलगे म्हणून विठ्ठल. ते विठ्ठल पण ते नव्हे. हा देहामध्ये काय आहे? विठ्ठल. देहामध्ये विठ्ठल आहे की नाही? मग त्याला काय नाव आहे? आत्मा नाव दिलं. मग पंढरी कुठे आहे? हे देह ही पंढरी, शरीर हे पंढरी आहे. प्रत्येक जीव, प्रत्येक शरीरामध्ये हा विठ्ठलच आहे. आहे तो एकच, पण तो विठ्ठल तिथे नांदतोय देहामध्ये, पण ते त्याची ओळख व्हायला देत नाही. तो मोठा देव आहे, पण तो स्वतःची ओळख तुम्हाला करून देणार नाही. तो गपचूप बसलेला आहे, काही करत काय नाही, पण ते देहामध्ये आहे. तो आत्मा हा नाव दिलं त्याला. त्याला काय ओळख करून घेण्याकरता काय नाव दिलं? आत्मा. मग आत्मा म्हणजे काय हो? कुठे झाडावर मिळेल काय? का कुठे गेलं तर मिळेल आत्मा? आत्मा ते देहामध्ये तू असलेल्याची जाणीव जी आहे, आम्ही असलेल्याची जाणपण आहे, ते जाणपण तेच जाणीव तत्व, जाणीव यंत्र. ते जाणीव यंत्र ह्या आत्म्यातून प्रकट होते. आत्मशक्ती आहे. आत्मा म्हणजे साध्या भाषेत काय? आत्मा. आतमध्ये मी. साध्या शब्दाने आतमध्ये मी. आत्मा दिसायला दिसत नाही हो. स्वतःला कसं बघणार? दिसत नाही म्हणतात ते. काहीतरी कल्पना हो. दिसत नाही, देव दिसत नाही. तर तू स्वतःचं पूजन कर ना, स्वतःची भक्ती कर ना. बघ ना स्वतःने स्वतःला बघ. तर तुला तो भगवान आहे नाहीये कोणी सांगितला? नाही, आम्हाला वाटलं तिकडे आहे म्हणून आम्ही तिकडे गेलो, आम्ही इकडे वाटलं म्हणून इकडे गेलो. तर तुझ्या देहामध्ये जो लपलाय तो बघायची हिंमत का नाही करत? ती हिंमत, ते विठ्ठलाचं दर्शन घेण्याकरता फुलांची गरज नाही, रांगेत राहायची गरज नाही, काय करायची गरज नाही. पण ते काहीतरी केल्याशिवाय जीवायला चैन पडत नाही. हे कर, ते कर, ते कर, ते कर. पण बघायचं कसं विठ्ठल मी? म्हणजे मला असा दिसायला पाहिजे.
असा उभा दिसायला पाहिजे. तो उभा बघ, तू आतमध्ये उभा आहेस की नाही बघ ना, आतमध्ये आहेस की नाही तू उभा. तो विठ्ठल तूच आहेस, आतमध्ये उभा आहे तो. पण हा एवढा अडथळा बाजूला कर ना. देहाचा अडथळा जो आहे तो बाजूला करत, ते मी नाही. ते मी नाही म्हटल्यानंतर हा विठोबा 28 युगे तसाच उभा आहे. 28 युग म्हणजे कितीही काळ गेला निघून तरी तो तसाच उभा राहतोय. तो जरा हलायची कोटी हलणार नाही तो, पण जरा हल्ला तर हे विश्व खलास. तो जरा हलायची कोटी आहे चुकून, जर हल्ला तर तिथे जाणीव निर्माण झाली, तिथे जाणीव कळते की नाही, जग दाखवते ना ती जाणीव. आपल्या देहात जाणीव असेपर्यंत जग दिसते. कुठलाही प्राणी असून दे, त्याला जाणीव आहे तोपर्यंत त्याला जग दिसणार आणि तो त्याच्या जगामध्ये वावरत राहणार. पण ह्या विठ्ठलाची भेट घ्यायला हा मनुष्य देह लागतो. इतर प्राण्यांना विठ्ठलाची भेट होत नाही. त्याला विठ्ठलाची भेट व्हायला या मनुष्य देहामध्ये काय लपलेलं आहे एवढंच तत्व, ते तत्व ते मी, हे तो बघायला शिकला. माझा डोळा मला दिसायला पाहिजे. काय म्हणतो, आरशात बघून नाही, माझा डोळा मला बघायचा. आता हा डोळा ह्या डोळ्याला बघत नाही. आयुष्य 100 वर्ष काढली तरी हा डोळा ह्या डोळ्याला बघू शकत नाही, बाजूला आहे. जन्मावर भेट होत नाही मला, ते जवळ आहे हो. मग तो त्याच्यात अंतर्यामी ते तत्व ज्याचे त्याने बघितले, ज्याने पाहिले, त्याला देव दिसला ना. आणि ज्याला देव दिसला तो गप बसला, तो बोलणार नाही, गप बसणार. बघितलं ना सत्य काय आहे आणि असत्य काय, याचा निवाडा होतो. काय राहते काय जाते. मग हे सगळं गेल्यानंतर सर्व नाहीसे झाले, पण तू राहिलास का, तू शिल्लक राहिलास का, ते ओळखून घे. ते ओळख, ती ओळख तुझी झाली. ती ओळख जेव्हा होते त्यावेळेला विठ्ठलाची भेट होते. आणि विठ्ठलाची भेट ह्या सद्गुरूच्या वचनावरूनमुळे होते. सद्गुरूचं वचन पाळलं पाहिजे. मला आकार नाही, बस, आणखीन काय करायला नको. बाकी काय कंबक्ती आहे, बाकी काय करायला गेलं ना कंबक्ती आहे, भक्ती नाही. भक्ती केव्हा घडते, आपले स्वरूप माझे मी, स्वरूप म्हणजे दुसऱ्याचे रूप नाही, दुसऱ्याचे म्हणजे परक्याचे, आपलं नाही. ते इकडे त्याचं लक्ष गेलं तर त्याला गुरुकृपा म्हणतात. आणि गुरुकृपेची फार त्याच्यामुळे आवश्यकता असते. आणि गुरुकृपेमुळे गुरुची भेट होते. गुरुची भेट अशी होत नाही. कृपा दृष्टी पाहे माझ्याकडे पंढरी राया, माझ्यावर कृपा दृष्टीने बघ जरा. हा पंढरीचा चोरला मोठा देव चोरलेला आहे. त्याच्याकडे दृष्टी एक वेळ बघ जरा प्रेमाने. काय करायला नको, काय मागायला नको. त्याच सगळं आहे, तर मागायचं कुठे आहे, ते सगळं त्याच आहे. मागायचं कोणी कोणाकडे, काय म्हणून मागायचं, आणि मिळणार काय हो, मागितलं तर मिळणार काय, त्याच सगळं आहे. तोच मागता तोच, दाता तोच देतोय आणि तोच भोगतोय. दाताही तोच, भोगताही तोच. पण ह्याच्या मधला अडथळा बाजूला व्हायला पाहिजे. मधला अडथळा कुठला, मी अमुक आहे व्यक्तिरूप. हा अडथळा जर त्याने देहबुद्धीचा बाजूला केला तर त्याला ध्यानधारणा काय करायची गरज, नामस्मरण पण करायची गरज नाही, अशाचीच गरज नाही. सुरुवातीला पाहिजे असं कर तसं कर तसं कर, बरोबर आहे, ते केलं पाहिजे. पण प्रत्यक्षात काही न करता तू कसा आहेस बघ, स्वतःची ओळख बघ, कसा दिसतोस.
तू कसा दिसतोस, आरशात जाऊन बघू नको, कसं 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 तू दिसतोस ते बघ. आणि पाहणारे कोण त्याला ओळख, दिसतो कसा आणि ते पाहणारे कोण त्याची ओळख तू करून घे. आणि ज्या दिवशी तुझी जाणीवेची ओळख करून घेतली, ती जाणीवेची ओळख ज्या दिवशी तू सोडशील तेव्हा तू परब्रह्म स्वरूप आहेस. तेव्हा तू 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 ते प्रत्यक्ष परब्रह्म, परब्रह्मच ते. मग तू नव्हे, तू मध्ये येऊ नको परत. मी ब्रह्म, तू कशाला मध्ये पाहिजे. परब्रह्म ते परब्रह्म, तू कोण मध्ये आला, काय गरज तुझी. मी ब्रह्म, अरे काय लावलाय. मग केवळ ज्ञान आहे देहामध्ये, एवढेशे ज्ञान आहे, ते त्या ज्ञानाला ज्ञानाने भजा. ज्ञानाची पूजा ज्ञानाने करा. मग ह्याचं ज्ञान त्याचं ज्ञान ते काय उपयोगाचं नाही. इकडचं तिकडचं जमा केलेलं ज्ञान काही उपयोगाचं नाही. शुद्ध ज्ञान पाहिजे. शुद्ध ज्ञान म्हणजे आपण मी आहे असे कळते, त्याला शुद्ध ज्ञानाला जाणीव म्हटले. ते त्याने धरले ते कुठे गेला, पाय धरले त्याचे देवाचे, पाय धरले ते कुठे जाणार, त्याच्या वस्तीत जाणार ना. देव कुठे जाईल तिकडे जाणार की नाही. वेगळा साध्या भाषेत म्हटलं तर देवाचे पाय पकडले तर जाणार कुठे, देव जाईल तिकडे जाणार ना. तो पाय सोडत नाही मी तुझे आता. मग ते शुद्ध जाणीव जी आहे, ते जाणतेपणा जो आहे, ते त्या सद्गुरूचे चरण, ते चरण मी जर स्वतः धरले तर सद्गुरु स्वरूपाला मी गेलो, ब्रह्मस्वरूपाला पावलो, पावन झालं. पुण्य पाप हा विषय नाही जगामध्ये. पाप पुण्याचे विषय, इथे पावन झालो म्हणजे परिपूर्ण झालं. आता माझ्यात कमी जास्त काही होणार नाही आणि मी याच्या पुढे काही संपत नाही. माझ्या अस्तित्वातून आता काही वजा होत नाही. बाकीचं जे काय ते वजा झालेलं आहे. वजाबाकी करायला शिकल्यावर ते कळते, वजाबाकी करायला पाहिजे. वजाबाकी केल्यावर काय शिल्लक राहिले, ते शिल्लक राहिले ते जात नाही. आता इथपर्यंत वजाबाकी करता आली पाहिजे. ती ज्याला जमली वजाबाकी करायला, तो त्या विठ्ठलाच्या भक्तीला, परिपूर्णतेला स्वतः परिपूर्णता भोगतो. आणि त्यांनी लावलेली अगरबत्ती दुसऱ्यांना पण सुगंध देते. त्यांनी लावलेली अगरबत्ती त्याला सुगंध येतो असं नाही, तर बाजू सगळ्यांना सुगंध येतो. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री सरदत्त महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय.